सिरियल रंग माझा वेगळा या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण पाहणार आहोत. चला, सुरुवातीच्या सीनमध्ये आपण पाहतो की दीपाची डिलिव्हरीची अवस्था चालली असते, पण तिची तब्येत खूप खराब होत असते. सारखं दीपा बेशुद्ध पडत असते व कार्तिक तिला सांगत असतो की तुला असं करून चालणार नाही. इकडे आपण पाहतो की डॉक्टर अवेलेबल नाही आहेत, म्हणून डॉक्टरसाठींना सविता नर्स खूप वेळा फोन करत असते आणि श्वेता मागून त्यांचं बोलणं ऐकत असते. त्यावरती त्या म्हणतात की काय जरी झालं तरी दीपाला बेशुद्ध पडू देऊ नका, आणि सोबतच हेही सांगतात की मी येतेच 10 मिनिट लागतील मला. नंतर आपण पाहतो की सविता नर्सचं बोलणं झाल्यानंतर श्वेता तिला अडवते आणि विचारू लागते की नक्की काय झालं आहे, आणि त्यावरती सांगते की डॉक्टरसाठी येणारच आहे 10 मिनिटात, त्यानंतर डिलिव्हरीची प्रोसिजर सुरू होईल. श्वेता म्हणते ठीक आहे, तुम्ही जा इथून. ती गेल्यानंतर आपण पाहतो की कार्तिकला जाऊन सविता नर्सने सांगितलं असतं की डॉक्टरला यायला वेळ लागेल, हिच्या काळात तर वाढताय, काय करावं समजतच नाही आहे. नंतर आपण पाहतो की श्वेतानं तिच्या आईला फोन केला असतो. तिच्या आईला फोन करून एक प्लॅन सांगितला असतो की त्या डॉक्टरच्या गाडीची हवा सोडायची आहे. त्यावरती तिची आई पहिल्यांदा म्हणते मला काय असं माहीत नाही, मी कधी केलं नाही आहे. त्यावर श्वेता म्हणते सनीभाई आहेत, त्यांच्या मदतीनं कर. नंतर आपण पाहतो की ते दोघं मिळून ती डॉक्टरीतून बाहेरून येण्यापूर्वीच तिच्या गाडीची हवा काढतात आणि दुसरा प्लॅन रेडी असतो की समोर त्यांची स्वतःचीच टॅक्सी असते. इकडे आपण पाहतो की बाहेर सौंदर्यासमोर रिपोर्ट आलेले असतात. त्या रिपोर्ट आल्यानंतर सौंदर्याला सर्व आठवत असतं व ती म्हणत असते देवा विठ्ठला, मी कोणावरती विश्वास ठेवा तर तूच सांग. एकीकडे माझी दीपा तर एकीकडे कार्तिकचं सत्य. कार्तिकने त्याच्या आयुष्यातलं सर्वात मोठं सत्य मला सांगितलंय, पण मला काय करावं हे समजतच नाही आहे. नंतर आपण पाहतो की तिची द्विधर अवस्था चालू असते, तर तिला ते फोन येतो. फोनवर सविता नर्सने हे सांगितलं असतं की दीपाच्या डिलिव्हरीची वेळ झाली आहे आणि तुम्हाला इथं यावं लागेल. आपण पाहतो तिकडून डॉक्टर बाहेर आले असते, तेवढ्यातच त्यांच्या गाडीची हवा गेली असते. ती खूप वैतागतात, तर तिकडून दीपाची आई राधा येते व म्हणते चला आमच्या टॅक्सीमध्ये, तुम्हाला आम्ही 5 मिनिटातच सोडू. व ती रेडी होऊन तिथे जाऊन तिच्या कारमध्ये बसते. पुढे आपण पाहतो की दीपाची अवस्था खूपच दयनीय होत असते व जर लवकरात लवकर डिलिव्हरी झाली नाही तर तिची अवस्था अजून बिघडणार आणि तिच्या जीवावर बेतेल असं सविता नर्सने सांगितलेलं असतं. पण कार्तिक म्हणतो की आता डिलिव्हरी करणार तरी कोण. त्यावरती म्हणते डॉक्टर तुम्हाला लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी लागेल. इकडं दीपाची अवस्था खूपच बिकट झाली असते, कदाचित तिचा जीव जाण्याचाही चान्स असतो. पुढं आपण पाहतो की ती डॉक्टर त्यांना सांगत असते की मला लवकर पोहोचायचं आहे, लवकर उरका. त्यावरती राधा आई सांगते की थांबा, आपण पोहोचतच आलो. खूप वेळ ते टाईमपास करतात. नंतर आपण पाहतो की गाडी रस्त्यातच बंद पडली जाते आणि नंतर सांगितलं जातं की फक्त 2 मिनिटात गाडी नीट होईल. पुढं आपण पाहतो की कार्तिकला सर्व शब्द आठवत असतात की एकदा त्याला दीपाने फसवले, पण सौंदर्या फार पूर्वी त्याला एकदा म्हणली होती तू डॉक्टर आहेस, डॉक्टर प्रोफेशनली राहा, आणि ह्या गोष्टी त्याला आठवू लागतात. तो हळूहळू डॉक्टर बनण्यासाठी तयार होतो, कारण त्याला डिलिव्हरी करायची असते. यापूर्वी त्यांना आधी कधीच डिलिव्हरी केली नव्हती. पुढं आपण पाहतो दीपाची अवस्था दयनीय होत असते, तर कार्तिक तिला वाचवण्यासाठी पुढं डॉक्टरच्या पोशाखात गेलेला असतो. इकडं विठुरायांकडे सौंदर्य आले असते, तिला सांगत असते की समोर काय चालू आहे मला हे समजत नाही आहे, या संकटातून मला तूच बाहेर काढ. आजपर्यंत दीपाने तुझी जी काही भक्ती केली त्याचं फळ देण्याची वेळ आत्ता आली आहे आणि तुला ते फळ द्यावंच लागेल. त्यानंतर आपण पाहतो की सौंदर्याचे खूपच विठोबाला विनवणी असते. म्हणते आता जर तू दीपाला वाचवलं नाही तर यानंतर तुझ्या मंदिरात दीपा तर काय, मी पण कधीच प्रवेश ठेवणार नाही. पुढे आपण पाहतो की कार्तिकला डिलिव्हरी करण्यापूर्वी त्याच्या सगळ्या जुन्या गोष्टी आठवत असतात. त्याला आठवत असतं की दीपाने त्याला फसवले आणि सविता नर्सच्या सांगण्यावरून तो डिलिव्हरी करायला तयार होतो. पुढे आपण पाहतो की त्याच्या डिलिव्हरीमध्ये खूपच कॉम्प्लिकेशन्स असतात व ते करणं खूपच कठीण जात असतं. कार्तिक तरी धीर न सोडता तिची डिलिव्हरी करायला जातो. पुढे आपण पाहतो की दीपाची अवस्था खूपच दयनीय होत असते, तर इकडून सनीभाई आणि त्या डॉक्टरला समजावून सांगत असतात की आता तुम्ही थांबा, एवढा वेळ थांबलात तर गाडी नीट व्हायला मात्र उशीर लागणार आहे. त्यावरती त्या म्हणतात नाही असं करून मला चालणार नाही. इकडं दीपाची अवस्था खूपच बिघडलेली असते, कारण तिचं बाळ येण्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स वाढायला सुरू झालेलं असतं. इकडं सौंदर्याने स्वतःच्या हातावर दिवा ठेवला असतो. विठुरायांना सांगितलं असतं की जर आज माझ्या दीपाच्या बाळाला काय झालं, कॉम्प्लिकेशन्स वाढल्या, तर मी माझा हात इथं असाच ठेवीन आणि हात जळला तरी थांबणार नाही. तिच्या स्वतःच्या हातातला दिवा पाहून विठुराया काय ॲक्शन घेतील किंवा काय तिच्यासोबत करतील ते आपल्याला माहीत नाही. माझी एवढीच प्रार्थना आहे की दीपा नीट व्हावी. व इथेच मालिकेचा पहिला भाग संपतो. दुसऱ्या भागाला न विसरता पुढं बघा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.